वाटे कोण येता हा तेमका करता सर्वनाश रघुवीर तुगे चलेले पेंडाक मालतवे चलत काय करताशील काम तोय पूर्ण केलो आणि तुगे करताना कोणाकच कळना पण तू चिंताका एक नाले एक दिवस सत्य तुगे लाय लोकां नजरे मुखार हाडटलोच आणि तुगे याद प्रस्तुतार तुगे नाव वादत करतलो मोस्ट वेलकम तन्वी मोस्ट वेलकम मागील खवा मारिले मनशा पोलिसाच्या सुदून काढून चालना तरी तुम्ही हेल्प करा सर प्लीज तुझ्या असलं बायले लायकाचे मागल असता तुमच्याकडे हेल्प मागू येला तुम्ही तेका वाशकन सांगता तुम्ही न्याय देऊ जायनी तुझ्या असल्या बायले नाही देऊ किती हे किती पोलीस स्टेशन दे सर प्लीज मग सांगा फोटो मागील अनुच्या मारलो कोण तुझ्या अनुजाक मारी कोण म्हण मागचं बरसा प्लीज हा तुमचं पाय पडता माग सांगा की फोटो हा पैसे झाले तिथं तुझ्यात पैसे माग नाका चला चलो तारुणात माका एक पडी सोबत तिला आणि तुगल अनुजाक मारी गुन्हेगारा हा तुझ्या मुखार प्रत्यक्ष आटा नीट होते म्हणे हे स्वप्नात सुद्धा विचार केला नाही तू आज मागेल घरात येयलासा आता तुका कशी सोडटलो तू एक हिंदू लोकांची अप्सरा आणि तुमचं माझ्या मुखार प्रत्यक्ष प्रकट झालासा आणि तुझे असलेलो रस तुझा हेत विक्रांत आले का हे पडी तलवे तुगे मग शरीरात मोग येऊ दे हे साथे ना तेव्हा तेव्हा किती म्हणते मग जमिनीचे दबन केले किती म्हणलं कसली विचार करते असा तू हा म्हटल्यार हाव तयार असा चल यो ना हे साथे ना साथ दिनाने मग आज तुगेला तारुणात आता शोक आता येऊ शकताय ಮೊದಲು ನಮಸ್ಕಾರ ಆಮೇಲೆ ಚಮತ್ಕಾರ ಅದಕ್ಕೂ ಅಪ್ಪನಿಲ್ಲಾದ್ರೆ ವೆರಿ ಸಿಂಪಲ್ ಏತವರೊಂದು ಬಲತ್ಕಾರ अरे हा विश्वास तरी अगर कोण नाव समजे नका क्या पेस्तुलात बुलेटना मेरी जान तुम्हारे जान से भी ज्यादा कीमती है कमन कमन हा बस में जाओ ना दलाल आणि के जाओ आता तुका तसंच सोडणार तुका ना बळी पडतन घेतालो यो तन्वे यो यो तन्वे यो Yo, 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 yo.
देता है परमेश्वर, तब ये लिखता है बेकरार। यस, आई एम बेकरार। जर तुवें डॅडी जाऊ आणि कोणाक सांगला तुगे अनुजा खून केलो म्हण कोण तुका केन्नाच कळचना। गपचूप चंकुला गेट आउट। घबरावचेच पडटलें। मागीर जीवनात कितें घडिल्ली घटना कोणाक सांगना, कोणाक